एकत्रीकरण पूर्णत्वास साध असताना ओसरगाव टोलनाक्यावरून मे पासून पथकर वसुली सुरू होणार आहे। या टोलनाक्यासाठी केंद्र शासनानं निविदा मागवल्यात। येत्या 24 एप्रिलला या निविदा उघडल्या जाणार असून ठेकेदार निश्चित केला जाणार आहे। केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आले आणि सिंधुदुर्ग वासियांना टोल भेट देऊन गेले अशी टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे। खाते वाटपानंतर तब्बल 4 वर्षांनी सुरू झालेल्या विषय समित्यांच्या सभांना पहिल्याच दिवशी गोंधळाचं ग्रहण लागल्याचं चित्र जिल्हा परिषदेत पाहायला मिळालं। पदाधिकारी आणि प्रशासन यांच्यातील समन्वयाच्या अभावामुळे एकाच वेळेस एकाच सभागृहात 2 समित्यांच्या सभा नियोजन करण्यात आल्यानं सदस्यांना गैरसोयीला सामोरं जावं लागलं। सिंधुदुर्ग जिल्हा बदनाम झालाय। या बदनामीला कारणीभूत कोण आहे असा सवाल माजी आमदार वैभव नाईकांनी उपस्थित केलाय। सावंतवाडी शहरात सध्या सुरू असलेले गॅस पाईपलाईन आणि नळपाणी योजनेच्या कामांमुळे काही भागातील जुन्या पाण्याच्या लाईन फुटल्यात। 4 दिवसात नळपाणी पाईपलाईन दुरुस्ती न केल्यास नागरिकांसह घागर घेऊन नगर परिषदेवर आक्रोश मोर्चा काढू असा इशारा माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी दिलाय। 4 मित्रांसोबत पोहण्यासाठी गेलेल्या युवकाचा भंगसाळ नदीत बुडून मृत्यू झालाय। कुडा बाजारपेठ येथील 22 वर्षीय वैभव नितीन बांदेकर असं या मृत तरुणाचं नाव आहे। वैभव आपल्या मित्रांसोबत भंगसाळ नदी पात्रात पोहण्यासाठी गेला होता। त्यातील दोघांना पाण्याचा अंदाज न आल्यानं पाय घसरून ते बुडू लागले। सावंतवाडी शहरात गढूळ आणि जंतुयुक्त पाणी येत असल्याचं निदर्शनास आणून देत पाईपलाईन फुटल्याचेही प्रकार शिवसेना नगरसेविका ॲडव्होकेट नीता सावंत कवळीकर यांनी समोर आणत नाराजी व्यक्त केली आहे। काँग्रेसच्या प्रदेश सचिव हुस्नबानो खलिपे यांनी कुडा एमआयडीसी विश्रामगृह इथं पत्रकार परिषदेत आपली भूमिका मांडली आहे। खलिपे यांनी सांगितले की 131वी घटना दुरुस्ती ही महिला आरक्षणासाठी नाही तर मतदारसंघ पुनर्रचनेसाठी आणि याच मुद्द्यावरून काँग्रेसनं सरकारला धारेवर धरलाय। जिल्ह्यातील आरोग्य सेवा अधिक सक्षम करण्यासाठी आणि सर्वसामान्यांच्या आरोग्याशी निगडित प्रलंबित प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी बुधवारी 29 एप्रिलला सावंतवाडीत जिल्हास्तरीय जनता आरोग्य दरबार आयोजित करण्यात आलाय। यावेळी पालकमंत्री नितेश राणे, आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत उपस्थित राहणार आहेत। सावंतवाडी शहराच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण अशा 5 विकास कामांचा नगराध्यक्ष श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आलाय। नगर परिषद हद्दीतील विविध 5 महत्त्वाच्या विकास कामांचं भूमिपूजन यावेळी पार पडलं। कुडाळ पिंगुळी येथील पाझर तलावाबाबत नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य सडवेलकर यांनी केलेले आरोप सरपंच अजय आकेरकर यांनी फेटाळून लावलेत। पिंगुळी ग्रामपंचायतीची विनाकारण बदनामी करण्यासाठी आरोप केले जात असून पक्षीय राजकारण असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं। सावंतवाडी रेल्वे स्थानकाजवळील रेल्वे फाटकामुळे वाहनधारकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय। सावंतवाडी शिरोड्या महत्त्वाच्या राज्यमार्गावर हे फाटक असल्यानं दररोज प्रवाशांचा वेळ आणि इंधन वाया जात असून तिथं तातडीनं उड्डाणपूल उभारण्याची मागणी जोर धरतेय। नगरसेविका नीलम नाईक यांनी मुख्याधिकारी यांच्यासमोर खडेबोल सुनावल्यानंतर महाराष्ट्र नॅचरल गॅस कंपनीला जाग आली आहे। सर्वोदय नगर भागात कंपनीच्या नावं झालेल्या फ्रॉड कॉलनंतर कंपनीच्या CRM कडून येथील नागरिकांसह बैठका घेत बिल अदा करण्याबाबतची माहिती देण्यात आली आहे। रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे राज्य सरकार आंबा बागायतदारांना दिल्या जाणाऱ्या मदतीत मोठी वाढ करण्याची शक्यता आहे। राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या विषयावर महत्त्वाची चर्चा झाली असून लवकरच याबाबत मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे। एका महिलेला ब्लॅकमेल करत तब्बल 68 लाखांची खंडणी उकळणाऱ्या एका 32 वर्षीय आरोपीला खेड पोलिसांनी गजाआड केलाय। आरोपी सौदी अरेबियातून भारतात परतताच पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं। गुलाम मोहद्दीन रफिक परकार असं आरोपीचं नाव आहे। महाराष्ट्र शासनानं सुरू केलेल्या लेक लाडकी योजनेचा रत्नागिरी जिल्ह्यात मोठा सकारात्मक परिणाम दिसून येतोय। जिल्हा परिषद महिला आणि बालकल्याण विभागाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षात जिल्ह्यातील 3576 मुलींना या योजनेचा थेट लाभ मिळालाय। रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील खोडदे परिसरात ब्लॅक पॅन्थरचं दर्शन झाल्यानं परिसरातील ग्रामस्थांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलंय। भाड्याच्या खोलीत राहणाऱ्या आपल्या प्रियकराला घरात कोंडून 23 लाखांहून अधिक किमतीचा ऐवज लंपास करून आपल्या साथीदाराबरोबर उत्तर प्रदेशात पळून जाण्याच्या तयारीत असलेली राणी विनायक चव्हाण आणि तिचा साथीदार शुभम पप्पू उर्फ पवन कुमार जयस्वाल या दोघांना पोयनाड पोलिसांनी केवळ 12 तासात बेड्या ठोकल्या।
मराठमोळा अभिनेता रितेश देशमुख आणि अभिनेत्री जेनेलिया देशमुख यांची एसटी महामंडळाचे नवे ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड करण्यात आली आहे। या निर्णयामुळे एसटीच्या आधुनिकीकरणाला आणि प्रसाराला मोठी गती मिळणार आहे। काँग्रेस आणि त्यांच्या चट्ट्या-बट्ट्यांनी कायमचं महिला आरक्षणाला आणि त्यांच्या सक्षमीकरणाला विरोध केलाय। भाजपा मोर्चा पाहून विरोधकांची झोप उडल्याशिवाय राहणार नाही। लोकसभेत आणि विधानसभेत 33% महिला निवडून देत नाहीत तोपर्यंत ही लढाई थांबणार नाही, असा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय। मुंबईत एक महिला भाजपचे नेते गिरीश महाजन यांच्यावर प्रचंड चिडली होती। आता घटनेवर गिरीश महाजन यांनी प्रतिक्रिया दिली आहे। भगिनी महिला तिथं अत्यंत वाटेल तशा भाषेत बोलत होत्या। त्या महिलेनं बाटली फेकून मारली। ज्या भाषेचा वापर केला ते चुकीचं होतं, असं त्यांनी स्पष्ट केलंय। अजितदादांच्या विमान अपघाताबाबत माझ्याही मनात शंका आहे, त्यामुळेच मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेऊन विनंती केली आहे। काही चुकीचं आढळल्यास कठोरात कठोर शिक्षा व्हायलाच हवी, असं उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार म्हणाल्या। आगामी 1 मेला महाराष्ट्र दिनापासून परवानाधारक रिक्षा आणि टॅक्सी चालकांना मराठी भाषा येणं अनिवार्य करण्यात येणार आहे। मनसेनं देखील मराठी बोलण्याला पाठिंबा देत मराठी सक्तीला विरोध करणाऱ्यांबाबत आक्रमक पवित्रा घेतलाय। लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या शिरगाव येथील लईराई देवीच्या जत्रोत्सवाला 21ला उत्साहात प्रारंभ झाला। मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी देवीचं दर्शन घेतलं। अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणसोबतचा युद्धविराम वाढवलाय। पाकिस्तानच्या विनंतीनुसार हा युद्धविराम वाढवण्यात आलाय।